प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा. तुम्ही पाहताय आपला आवाज मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आहे दीप अमावस्येच्या अनोख्या स्पर्धेची. होय, अनोखी स्पर्धा. ही स्पर्धा अनोखी होती कारण स्पर्धकांनी घरातील दिव्यांचे पूजन झाल्यावर त्या दिव्यांसोबतचा फोटो आपला आवाज आपली सखीला पाठवायचा होता. ही स्पर्धा आपला आवाज आपली सखीने अनोख्या पद्धतीने घेत सखींना पुन्हा एकदा आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर झळकण्याची संधी उपलब्ध करून दिली. या स्पर्धेचे परीक्षण म्हणून ज्यांनी काम पाहिले त्या आहे सोनम पाटील, सोनम फायनान्सच्या डायरेक्टर. तर स्पर्धेचा निकाल पाहण्यासाठी सोनम पाटील यांचे या स्पर्धेबद्दल काय मत आहे पाहूयात. नमस्कार, मी सोनम पाटील. आपला आवाज आपली सखी यांच्या माध्यमातून एक छान कॉम्पिटिशन घेण्यात आली, म्हणजे दीप अमावस्या. तर या दीप अमावस्यासाठी बऱ्याच महिलांनी खूप छान पद्धतीने सहभाग घेतला आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खूप छान पद्धतीनं दिव्यांची सजावट केली घरामध्ये. सो या आपला आवाज आपली सखी दीप अमावस्या या कॉम्पिटिशनसाठी मला जज म्हणून निवड करण्यात आलं आणि परीक्षक म्हणून काम पाहताना मला बऱ्याच छान गोष्टी जाणवल्या की महिलांना आपल्या सणाबद्दलचं जे प्रेम असतं ते खूप वेगळ्या पद्धतीनं मांडण्याची एक कला असते आणि ती कला त्यांनी सादर केली आहे. सो ते खूप छान वाटतं बघून. प्रथमतः मी माझ्याबद्दल सांगते. माझं नाव सोनम पाटील, डिरेक्टर अँड फाउंडर एऑन इव्हेंट्स अँड हॉस्पिटॅलिटी, तसेच सोनम फिनान्स अँड सर्व्हिसेस. माझ्या 2 कंपनीज आहेत ज्याच्या माध्यमातून स्पर्धेसाठी मला एक गोष्ट जाणवली की बऱ्याच महिलांनी आहेत ना खूप छान पद्धतीने दिव्याची सजावट केली आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही काय बघितलं आहे की काही लोकांनी ना दिवे अंगणात पण लावलेत, काही लोकांनी तुळशीत पण लावलेत, काही लोकांनी देवघरात पण लावलेत. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने दिव्यांची सजावट केली. तर या अनुषंगाने या गोष्टींचा विचार करून रिझल्ट आम्ही जाहीर केलेला आहे. सो तुम्ही बघालच. आणि ज्या लोकांना नंबर नाही मिळाला त्यांनी अजिबात खंत वाटून घेऊ नका, कारण कुठेतरी एखाद्या ठिकाणी आपलं नाव येणं किंवा आपली कलागुण सादर होणं याच्यासारखं वेगळं मोठं कार्य कुठलं नसतं. सो मला असं वाटतं. तर सगळ्यांनी नक्की, आणि मला खरंच सगळ्यांशी पण खूप वेळ बोलायचं, पण कसं होतं सगळ्यांनी उत्सुकता लागलेली आहे की कोणाचा नंबर पहिला आला, कोणाचा दुसरा आला. सो लवकरच रिझल्ट आपण जाहीर करतो आणि सगळ्या ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे सो त्यांना माझ्याकडून शुभेच्छा, आणि जे विनर असतील त्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. सगळ्यांनी खूप छान पद्धतीनं दीप अमावस्या सेलिब्रेट केली आणि घरातील दिव्यांना असं उजळून देवघरात आणि बऱ्याच ठिकाणी दिव्या खूप छान पद्धतीने लावलेले आहेत. सो खूप अवघड जात आहे, पण त्यातच आपण आता बघूयात की बऱ्याच महिलांनी खूप सुंदर पद्धतीनं दीप अमावस्या सेलिब्रेट केली आणि त्याचा रिझल्ट आपण नक्की जाहीर करूया. आणि सगळ्यांना खरंच छान पद्धतीनं आपल्या घरामध्ये या सणाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या कॉम्पिटिशनला पण प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर आपण सोनम पाटील यांची प्रतिक्रिया पाहिली. आता आपण या स्पर्धेत कोण विजेते झाले आहेत ते पाहणार आहोत. प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या आहेत अंजली खैरे. तर द्वितीय क्रमांक ज्यांनी पटकावलाय त्या आहेत सोनम काळभोर. तृतीय क्रमांक ज्यांना मिळाला आहे त्या आहेत रुपाली पिसाळ. तर चतुर्थ क्रमांक साधना सोनवणे यांनी पटकावलेला आहे. 5वा क्रमांक आहे सीमा पारेख. या स्पर्धेतील विजेत्यांना आपला आवाज आपली सखीच्या वतीने मिळणार आहे चांदीचा कोटेड दिवा. लवकरच आपला आवाज आपली सखी चांदीची झळाळी ही स्पर्धा घेऊन येणार आहे. तर आजच आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा. या स्पर्धेत जे स्पर्धक सहभागी झाले तसेच ज्यांना या स्पर्धेत यश मिळाले त्यांचे आपला आवाज न्यूज नेटवर्क व आपला आवाज आपली सखीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आपला आवाज आपली सखीने खास महिला उद्योजकांसाठी आपला बिझनेस कट्टा ही देखील सुरू केलेला आहे. यावर आपल्या व्यावसायिकाची जाहिरात करण्यासाठी तसेच आपला आवाज आपली सखीचे इतरही स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आजच संपर्क संगीता तरडे संचालिका यांना करा. आपला आवाज आपली सखी मोबाईल क्रमांक 9657317979. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची.
शतका आरंभीचा या जगी चित्रपट बनू लागले होते वारसा आम्हा जरी होता अष्टकलांचा हे तंत्र आमच्या देशी आले नव्हते पण करुणी ठाम निर्धार योगी